पारितोषिक आहे तिथे तिथे भरपूर प्रेक्षक जमा झाले, त्यांना विनंती करतो ताबडतोब तिथून बाजूला व्हायचं आहे. ते प्रेक्षकांना विनंती करतो ताबडतोब तिथे बाजूला व्हा आणि लगेचच आम्ही ते सुरू करत आहोत. रामदास बुवा पाटील जे वारकरी आहेत, नागावचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व, पांडुरंगाचे भक्त, त्यांचा सत्कार दादा या ठिकाणी करतायत. आपण बघतोय शाल पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन. तसंच नितीन भोईर या ठिकाणी उपस्थित, नितीन भोईर यांनाही आमंत्रित करतोय, त्यांचाही सत्कार या ठिकाणी केला जाईल. नितीन भोईर तुम्ही पुढे या, तुमचाही सत्कार आम्ही या ठिकाणी करतोय, त्यांचाही सत्कार या ठिकाणी केला जाईल. तर सामना सुरू होतोय, मी प्रसादकडे वळतोय, प्रसादला विनंती करतो पुढचं समालोचन करण्यासाठी. हा स्क्वेअर कट चेंडू डीप मध्ये कव्हर बाउंड्रीच्या बाहेर चार धावा. ये देश है वीर जवानों का, अलबेलो का, मस्तानो का, इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. थँक यू व्हेरी मच, धन्यवाद. धावफलकावर धावसंख्या पाहिल्या मध्ये दीदी 5 सलामीची जोडी प्रवीण इलेव्हन च्या माध्यमातून पाहिल्या, सुमित ढेकळे आणि ओमकार देसाई पण डावाची सुरुवात करण्यासाठी सज्ज झाला होता. स्ट्राईक केला तो सुमित, ज्याने हलकेच कटकांना पाकवड पॉइंटरी मध्ये एक धाव तिथे अंकित केली आणि स्ट्राईक रोटेट केलं ते ओमकारकडे आणि ओमकारने आपला अकाउंट ओपन केलंय, खातं उगडतोय या चार धावाने. धावसंख्या धावफलकावरती 5 या पहिल्या षटकात. षटक घेऊन आल्या पहिला ते आसिफ खान बंटी, मॅन बिलॉंग्स टू मुंब्रा, महेंद्र कोमुर्लेकरच्या संघामध्ये बरेच वर्ष हा खेळाडू तिथे खेळतोय, मुंब्राच्या माध्यमातून परफॉर्मन्स देतोय. फैयाज असो, मुंब्रा, बंटी असो, महेंद्र कोमुर्लेकर अप्रतिम दर्जेदार क्रिकेट या संघात आपल्याला पाहायला मिळतात. स्ट्राईक एंडला आहे ओंकार, ओंकार देसाई एक मोठं नाव क्रिकेट विश्वातलं. ओ द विकेट रिव्हर्स घेत आहेत, गॅप मध्ये अजून एक बॅक टू बॅक चेंडू सीमारच्या वर फरार चौकार. तर प्रल्हादजी म्हात्रे यांच्या स्मरण यांच्या वतीने हे पारितोषिक दिलं जाते. मातोश्री स्वर्गीय शांतीबाई रतनबुवा पाटील यांच्या स्मरणात हे पारितोषिक दिलं जाईल. सलग 3 चौकारसाठी 3333 प्रेक्षकांची जबरदस्त गर्दी आज तुम्हाला मैदानावर पाहायला मिळते. प्रेक्षकांना बसण्यासाठी जागा सुद्धा नाहीये पण तरी पण प्रयत्न करतात आतमध्ये येण्याचा आणि प्रेक्षकांसाठी एक सुवर्ण संधी सुद्धा असणार आहे. रेलिंगच्या बाहेर जे रेलिंग आहे आणि बाउंड्री लाईनच्या मध्ये जे प्रेक्षक बसलेत त्यांना कुठलाही पारितोषिक लागू होणार नाहीये. रेलिंगच्या बाहेर जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी फक्त पारितोषिक आहे याची तुम्ही सूचना लक्षात घ्यायची. धावसंख्या धावफलकावर 9 ओ द विकेट. हा चेंडू लॉफ्टचा प्रयत्न, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, ब्लॉक होलचा चेंडू होता, पुढे आले होते, स्टेप आउट झाले होते पण चेंडू एक्झिक्यूट करू शकले नाही. दरम्यान धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते धावफलकावरती एका षटकाखेर 9. तागडीला पालघरचे अत्यंत विस्फोटक फलंदाज सुमित ढेकळे, डावकरी फलंदाज आहे, ज्यांना एंटरटेन केलं दुसऱ्या सामन्यात आणि त्यांच्याबरोबर ओंकार देसाई काल ज्यांनी सामन्याला कलाटणी दिली शेवटच्या टप्प्यात. आणि पहिल्या षटकात पावाप्लेमध्ये 9 धावा कुठतायत, ओंकार देसाई खेळतोय 8 आणि सुमित ढेकळे खेळतोय 1 या धावसंख्येवर. तर सामना तुम्ही बघताय ओपन मधला पहिला सेमीफायनलचा सामना तो प्रवीण लवेन आणि त्विशा लवेन. बॅक टू प्रसाद. स्वर्गीय तनुबुवा पाटील स्मृतीचषक क्रिकेट स्पर्धा सन 2016 वर्ष 15 वाटचाल परंपरेची शेवटच्या टप्प्यात आता आम्ही आहोत. या स्पर्धेचा अंतिम टप्पा, अंतिम क्षण खूप वाईट सुद्धा वाटतंय कारण या स्पर्धेचा आता आजचा शेवटचा दिवस आहे. पूर्ण एक वर्षभर आता मात्र या मुवमेंटची, या क्षणाची वाट पाहावी लागणार. नक्कीच नक्कीच, म्हणूनच प्रेक्षक एवढं भरभरून प्रेम देत आहेत. हे प्रेम आहे रतनबुवांचं, हे प्रेम आहे दादांवरचं, हे प्रेम आहे राजू शेठ, विनोद शेठ, विजय शेठ आणि विकी शेठ यांच्यावरचं प्रेम आहे. आणि फार मोठ्या संख्येने दुर्गा माता क्रिकेट संघ कटाईला हे प्रेम दिलं जात आहे. आमचे ऑब्झर्वर बघू शकता जय दुर्गा माता क्रिकेट संघ कटाईचे सगळे आता पुढे येत आहेत कारण इथे प्रेक्षक येता कामा नाही कारण प्रेक्षकांना पुढे बोलवलंय, संख्या वाढत चालली म्हणून त्यांना जागा दिली बाउंड्रीच्या पलीकडे. मात्र व्यासपीठाच्या समोर शक्यतो गर्दी करू नका कारण कर्तेतून येता जाता आपल्याला एक मार्ग असायला पाहिजे. बॅक टू प्रसाद. स्ट्राईक एंडला सुमित ढेकळे, षटक घेण्याचा गोलंदाज रोहन, लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट, फुल टॉस चेंडू ब्लॉक होल मध्ये ऑनसाईडला प्लेस करायचा चेंडू, डीप मध्ये क्षेत्र सज्ज, चेंडू कव्हर करतील, फेकतील, 2 धावा घेणार तिथे जलगतीने. व्हेरी गुड रनिंग, प्रेशर वाढवत आहेत क्षेत्रक्षकांवर. फलंदाज ऑन साईडला एक्झिक्यूट केला होता चेंडू फ्लिकच्या माध्यमातून आणि तोपर्यंत 2 धावा वसूल करतो या चेंडूवर सुमित ढेकळे. धावसंख्या धावफलकावर दुहेरी अंकात पाहायला मिळते 11 11 रन ऑन द बोर्ड.
प्रवीण 11 वर्सेस तुषा 11 नाणवीचा कौल जिंकला क्षेत्ररक्षण स्वीकारतायत ते महमूद रोशन सज्जन मानपाड्यांकडनं सुमित साडी हा चेंडू लॉफ्ट केला समोर खेळतायत स्क्रीनच्या समोर क्षेत्ररक्षण चेंडूच्या खाली आणि फलंदाज बाद बिग विकेट सुमित ठेकळेची खेळी संपुष्टात माथे की बिंदिया ये मेरा इंडिया ये मेरा इंडिया आई लव माय इंडिया आई लव माय इंडिया ये दुनिया एक दुल्हन ये दुनिया एक दुल्हन दुल्हन के माथे की बिंदिया तर व्यासपीठाच्या डाव्या बाजूला म्हणजे की आमचे ट्रॉफीज आहेत मॅन ऑफ द सिरीज त्याचबरोबर मॅन ऑफ द बेस्ट बॉलर बेस्ट बॅट्समन काही पारितोषिक आहेत त्या पारितोषिकांच्या बाजूला भरपूर प्रेक्षक आहेत त्यांना विनंती करतो इथून ताबडतोब बाजूला व्हायचं आहे आमचे व्हॉलंटियर्स तिथे येतील आणि तुम्हाला इथून बाजूला करतील पण तत्पूर्वी तुम्हाला सूचना आहे की तुम्ही ताबडतोब इथून बाजूला व्हा राजू दादांचे खूप जवळचे मित्र आहेत आणि त्यांच्या माध्यमात काही पारितोषिक आम्हाला मिळालं आहे की प्रतीक सोमय्या आणि मुकेश सोमय्या या दोघांनीही हे दोन पारितोषिक दिले आहेत बेस्ट बॉस बेस्ट बॉलर आणि बेस्ट बॅट्समन या स्पर्धेतला हे पारितोषिक दिलं जाईल संध्या सत्रात तुम्हाला हे उत्तर मिळेल की कोण खेळाडू या आपल्या स्पर्धेत ना उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज हे पारितोषिक घेऊन जातोय तर गडी बाद होतो डावखुऱ्याचा फलंदाज सुमित ढेकळे तंबूत परत त्याची जागा अजून एक डावखुरा फलंदाज मैदानात घेतोय तो भूषण धावसंघ दाफलकर 11 या धावसंघावर पहिली यशस्वी विकेट आपल्या संघासाठी मिळून देतो तर रोहन रोहनने आतापर्यंत या षटकात दोन धावा दिल्यात आणि एक गडी बाद करतोय रोहन सज्ज भूषणसाठी हा समोर खेळता चेंडू ऑन साईड तो डीप मध्ये खूपच जलगतीने क्षेत्ररक्षक प्रयत्न करताय चेंडू उचलण्याचा पण त्यांच्या आवाकाच्या बाहेर चेंडू सीमारच्या बाहेर चौकार नन्ना मुन्ना राही हो देश का सिपाही हो बोलो मेरे संग जय हिंद एकूण तीन संघ सर आले होते या स्पर्धेमध्ये तीन संघांच्या माध्यमातून पाहिलं की ड्रॉ उडवला गेला आणि योगेश पेंडकरला ही मात्र संधी मिळाली की अंतिम फेरीमध्ये डायरेक्ट त्याने जाऊन खेळणार आहेत लिटरली लक कारण काय 24 संघांना आमंत्रित करण्यात आलं ओपनमध्ये आणि त्यामुळे हे तीनच संघ पोहोचू शकलेले आहेत शेवटी आणि त्यामुळे तो ड्रॉ टाकावा लागला लॉक होलमध्ये चेंडू शांत ठेवण्याचा प्रयत्न फलंदाजच्या गोलंदाजच्या माध्यमातून पाहायला मिळतोय पहिला चेंडू जर पाहिला की भूषणने अप्रतिम अटॅकिंग मूडमध्ये समोर खेळले होते आणि ऑर्थोडॉक्स लॉंगाचा खेळाडू प्रयत्न केला त्याने चेंडूचा त्यांच्या आवाकाच्या बाहेर पण या चार धावा पाहायला मिळाल्या धावसंख्या पुढे सरती धावपाल करती एकाकडेच्या मोबाईल आहेत 15 धावा दुसरा षटक मार्गस्थ असताना एसटीच्या मागून सूत्र हलवतायत महमूद एसटीच्या मागे सचिन कदम खूप अनुभव या खेळाडूकडे आहे ऍज अ कॅप्टन ऍज अ कीपर स्वीप करण्याचा प्रयत्न फुलटा चेंडू होता एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न जोरदार बिले मात्र इथे होत आहे पण चेंडू मागे येतोय मेहमूद जो पण चेंडू कव्हर करेल तोपर्यंत स्ट्राईक रोटेट होते ते ओमकारकडे ओमकार स्ट्राईक स्वतःकडे घेतोय आणि पुढे सरकतोय एका धावेने धाव फलकावर प्रवीण 11 हा संघ या दुसऱ्या षटकात एकाकडेच्या मोबाईल 16 या धावसंख्येवर अनुभव चांगला आहे निलेश कदम आणि तसंच महमूद यांच्याकडे भरपूर अनुभव आहे ऊन पाऊस भरपूर टेनिस विश्वात पाहिले महमूद हा यशस्वी संघनायक म्हणून भरपूर वेळा यश प्राप्त केले अनुभव एक्सचेंज करताना सातत्याने आपल्याला दिसत आहेत कारण त्याला माहिती आहे का सेमीफायनलचा प्रतिष्ठित सामना आहे जो संघ विजय होईल तो फायनलमध्ये प्रवेश करेल 3 लाख रुपयाचं ओपन क्रिकेटसाठी प्रथम पारितोषिक आहे ग्रामीणसाठी 3,33,000 आहेत प्रथम द्वितीय तृतीय चतुर्थ असे कॅश प्राइजेस आहेत या ठिकाणी याचे उत्तर आपल्याला संध्याकाळी मिळू शकेल एक संघ ऑलरेडी आपण या ठिकाणी दहिसर संघाला फायनलमध्ये जाताना पाहिलं आहे एक ग्रामीणचा अजून संघ सामना बाकी आहे तो मोठा काव आणि कुळिवली याच्यामध्ये जो याच्यानंतर या ठिकाणी आपण एन्जॉय करू शकू बॅक टू प्रसाद निश्चित अप्रतिम दर्जेदार सामना पाहायला मिळाला आणि जे एक स्वप्नवत होतं जे त्यांनी इम्प्लिमेंट म्हणजे आता आल्यानंतर केलं ज्यांनी ती व्यूहरचना खूप अगोदर मंदिराच्या बाहेर रचली होती त्यांनी इम्प्लिमेंट करत असताना आणि अंतिम फेरीमध्ये आपलं स्थान पक्क केलं खरंच कौतुक करेन दहिसर संघाच्या कर्णधाराचं व्हेरी गुड जॉब रोशन सज्ज ओमकारसाठी हा चेंडू स्वीप करता क्षेत्र सज्ज तिथे आणि जो पण चेंडू कधी जीतू आहे तिथे आणि तोपर्यंत निर्धाव चेंडू षटक समाप्त होत आहे आणि या षटकात फक्त 7 धावा धाव फलकार दोन्ही षटकात एकेरी धावा पाहायला मिळाल्यात गोलंदाजांनी अजिबात मुभा दिली नाहीये संधी दिली नाहीये मोठे फटके खेळण्याची पहिल्या षटकात धावा आल्या त्या 9 सुमित ढेकळे बाद झाले या पहिल्या षटकात त्यानंतर भूषण मात्र आले मैदानावर भूषण बाद होत आहे भूषण अजूनही मैदानावर आहेत आणि आतापर्यंत 3 चेंडूत 4 धावा त्यांनी कुठल्या आहेत जर ओमकारकडे पाहिलं तर ओमकारने एकूण 5 चेंडू खेळला आणि 5 चेंडू त्याने 2 चौकड्यांमध्ये 8 धावा कुठल्या आहेत धावसंख्या धावफलकात 2 षटकाखेर 16
सुमित टिकलेला तुम्ही ग्राफ बघू शकता आमच्या चंदन बघा दिलीप बघा डेन एनबीसीच्या माध्यमातून दाखवला. पहिल्या षटकात तब्बल 9 धावा आल्या म्हणून ते थोडंसं आपण ग्राफ बघतोय मोठा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या षटकात 7 धावा रोहनच्या. मात्र सुमित टिकलेला पाठवण्याच्या मागे उद्देश एवढाच होता या ठिकाणी, ते म्हणजे त्यांनी मैदानावरती विस्फोटक फलंदाजी करावं. स्वतः संगणक त्याच्याबरोबर उतरले होते मैदानावरती. ओंकार देसाई एका बाजूने किल्ला लढवत ठेवतात 8 वर. मात्र सुमित लॉफ करायला गेला समोर आणि तिथे तो जेल टिपला गेला. बघायचं आहे भूषण नवी मुंबईचे एक अप्रतिम अष्टपैलू खेळाडू आहेत. या खेळाडूंनी सुद्धा भरपूर मॅन ऑफ द सिरीज मागच्या काही सीझनमध्ये जिंकले आहेत आणि त्याच्यावर जबाबदारी मोठी असेल आता. हो निश्चितच, तुम्हाला काल सुद्धा आपण म्हटलं होतं की सुमित असा खेळाडू की फक्त रबर बॉल नाही, टेनिस बॉल नाही, तर लेदर बॉलमध्ये सुद्धा अप्रतिम यश संपादन केलं आहे. याचा आवर्जून उल्लेख करायला हवा. आपण माहिती आहे की आपण चिमाजी अप्पाच्या मैदानावर जी आपण एक टुर्नामेंट कव्हर करतो विनोद केणे यांची, त्या टुर्नामेंटमध्ये सुद्धा अप्रतिम परफॉर्मन्स सुमित टिकलेच्या माध्यमातून पाहायला मिळाला आहे. वेगवान शतक T20 कसं करायचं याचं उत्तम उदाहरण सुमितने दाखवलं आहे. डेंजरस क्रिकेटर आहेत, मात्र इथे जेल घेतला गेला म्हणून नाही तर काही मोठे फटके अजून बघायला मिळाले असते. मात्र काय हरकत नाही, भूषण आता त्याच्या जागेवर होते संगणक ओंकार देसाई याला साथ देण्यासाठी. या सामन्यामध्ये स्ट्रॅटेजी खूप वेळ आहे, कारण उपांत्य फेरीचा सामना, या सामने जर संघ जिंकेल तो अंतिम फेरीमध्ये प्रवेश करेल आणि दोन हात करेल तो म्हणजे श्रेयस इलेव्हन संघाकडे. या क्रमांकावर आपण काल ऋषीला सुद्धा पाहिलंय, पण आज मात्र इथे वर्णी लागते ती भूषणची. चेंडू लॉफ केलाय आणि आपली निवड सार्थ ठरवत आहे. जबरदस्त मेगा षटकार साधावा. तर पहिल्या चेंडूवर बल्लू सारख्या गोलंदाजाला मात्र सीमारेषेच्या बाहेर फट करून दिलाय. याच पद्धतीने खेळतात नैसर्गिक खेळी MBPL ला मिराबंदा प्रीमियर लीग मध्ये सुद्धा याच पद्धतीने अटॅकिंग बॅटिंग त्यांनी केलं होतं आणि नेहमी त्याची नैसर्गिक खेळी आहे. आणि जसं मी केलं की सुमितची अनुपस्थिती आता जाणवणार नाही, कारण भूषण सगळी सूत्र आपल्या हातात घेत असताना मैदानावर 4 चेंडू तब्बल 10 धावा या ठिकाणी कुठले आहेत. ओंकार नक्कीच त्याला सातत्याने या ठिकाणी मोटिवेट करेल, कारण मग ओंकारला माहिती आहे की आपली धावसंख्या जर 65 किंवा 70 पलीकडे जर केली तर आपण नक्कीच चांगली फाईट या ठिकाणी करू शकतो. हो निश्चितच, म्हणून त्याने भूषणला आतमध्ये आणले. काय डॉक्टर फलंदाज बाजल्यानंतर अजून एका डावखुऱ्या फलंदाला त्याने मैदानात आणलंय आणि मी तर म्हणेन की आमच्या कॉमेंटरी बॉक्सच्या वरून सगळ्यात उंच मारला हा षटकार, याची नोंद निश्चितच केली जाईल. नक्कीच नक्कीच. तर या 7वा डाव संघ 22 ऑन द बोर्ड, लॉस ऑफ ओनली 1 विकेट. बल्लू ऑफ स्टंपच्या बाहेर चेंडू क्षेत्रक्षेत्र आहेत, पायाच्या चेंडूवर येत आहेत, पण त्यांना चेंडू सुद्धा स्किट करून चेंडू सीमारेषा बाहेर चौकार. चंद्रकांत फुटाणे यांच्या माध्यमात सांगायचं झालं तर आज अप्रतिम संगीत बाहेर पडतं. याचं कारण त्यांचे ऑपरेटर जे आलेत जी विशू, कारण गेले 7 दिवस साईबाबांच्या पालखीला ते गेले होते त्यामुळे येऊ शकले नाही. शॉर्ट पिच चेंडू ऑनसाईडला पुल करतायत, गॅपमध्ये काढायचा प्रयत्न होता. क्षेत्र सज्ज आहेत, जोपर्यंत चेंडू कव्हर करून फेक करतील तोपर्यंत एकच धाव अचूक फेकी ऑन द स्टम्प्स. चंदूचा अभ्यास खूप चांगला आहे, त्याला माहिती आहे कुठल्या वेळेला कुठले गाणे वाजवायला पाहिजे. आपण 18 तारखेपासून सातत्याने मराठी संगीत या ठिकाणी ऐकतोय. आणि दुसरी गोष्ट, प्रेम रतनभाऊंच्या कुटुंबावर. स्वतःचा आपला कार्यक्रम आहे, आपला घरचा कार्यक्रम आहे, कुठे कमी पडता कामाने. सकाळी आल्यानंतर आम्ही दोघेही एकमेकांशी बोलतो की आज सादर काय करायचं आहे, टायमिंग कुठल्या पद्धतीने घ्यायचं, अप्रतिम टायमिंग, सुंदर गाणे आतापर्यंत देशातले या ठिकाणी ऐकायला मिळालेत. आमच्या व्हॉलेंटियर्सना विनंती करतो की चंदू आणि त्याच्या सहकार्यांना भरपूर तिथे त्रास होते, प्रेक्षक भरपूर उभे तिथे, तर त्यांना ताबडतोब तिथून बाजूला करायचं आहे. तिथे त्यांना गाणी लावण्यासाठी काही त्रास होतोय, तिथे मात्र ऑपरेटिंग करताना त्रास होत आहे. त्या प्रेक्षकांना ताबडतोब विनंती करतो तिथून लगेचच त्यांचा स्टेज खाली करायचा आहे. आज प्रजासत्ताक दिवस, आपल्या सगळ्यांचे लाडके लोकनेते माजी आमदार माननीय रमेश रतन पाटील यांच्या मार्फत कल्याण डोंबिवलीच्या सगळ्या प्रेक्षकांना, आमचे श्रोते जे लाईव्ह बघतात त्यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा. द स्कोर मूव्ह ऑन 27 इन द थर्ड ओव्हर. चेंडू लॉफ्ट करायचा प्रयत्न, चेंडू टाकतो तर टप्पा पडला तर बाहेर मूव्ह होतोय, सरकतोय बाहेर, वळतोय बाहेर अप्रतिम गोलंदाजी. उजव्या त्याच्या फलंदाला मात्र निश्चितच थोडस डोकेदुखी आहे हा गोलंदाज, कारण डाव करता फलंदाज ज्याप्रमाणे फलंदाजी करत होता, चेंडू बॅटवर बरोबर येत होते. एक लॉंग ऑनच्या दिशेने एक षटकार दाखवला, एक लॉंग ऑफच्या दिशेने एक चौकार दाखवला. सँडीच्या हातातून चेंडू निसटला होता आणि चौकार आपल्याला पाहायला मिळाला. स्ट्राईक एंडला ओंकार सफल झालेत. चेंडू आता मात्र ऑन साईडला प्लेस करता येतो, तोपर्यंत चेंडू कव्हर करतील. श्रेयस येत्या चेंडूवर आणि जोपर्यंत चेंडू कव्हर करतील तोपर्यंत एकच धाव.
मकाशी या दिशेने मात्र सँडीला आपण पाहिलं, सँडी मात्र चेंडू कव्हर करणे डबल डबल माइंडेड झाले आणि तोपर्यंत त्यांच्या हाताने चेंडू निघून जातोय आणि चौकार पाहायला मिळाला. एक नम्र विनंती डॅन एनबीसीच्या माध्यमातून येते चंदन भगत दिलीप भगत यांच्याकडून. आमचे जे कॅमेरामॅन आहेत त्यांच्या बाजूला जे प्रेक्षक आहेत, तुम्ही कॅमेरा थोडं पण हलवू नका, कारण तिसऱ्या पंचाची व्यवस्था आहे. तुम्ही जर कॅमेरा हलवलात तर आमचे चांगले क्षण कॅप्चर केले जाणार नाहीत आणि तिसऱ्या पंचाचा निर्णय चुकू शकतो, म्हणून विनंती करतोय. भूषण अजून एक फटका, आता मिडविकेटच्या डोक्याला चेंडू फ्लाय होतोय, चंद्रकांत बोर्डे स्टँडच्या वरून चेंडू सी मार्शे बार षटकार. देश की धरती मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. इंग्लंड विरुद्ध युवराज सिंग ने जे 6 षटकार लगावले होते त्यापैकी एका षटकाराची म्हटलं आठवण करून दिली भूषणने, अप्रतिम दर्जेदार षटकार. नक्कीच नक्कीच, कारण ऑलरेडी 4 लागोपाठ षटकाराचा एक विक्रम त्यांना टेनिस विश्वात आहे त्यांच्या नावावर, आणि मला वाटतं पुढे इतिहासामध्ये पुढे येणाऱ्या दिवसांमध्ये जर त्याच्याकडून 6 षटकार बघायला मिळालं तर आश्चर्य वाटायला नको, कारण याच पद्धतीने ते बॅटिंग करतात. त्यांचे षटकार तुम्ही बघा सीमारेषेच्या पलीकडे 30-40 या डीपमध्ये जातात. अशी ताकद, अशी शक्ती, क्रिकेटमधला जो ई शब्द आहे एनर्जी, एनर्जी म्हणजे शक्ती पूर्ण वापरत आहेत. आणि ओमकारने त्यांना यावेळी 3 नंबरला बोलवलं आहे, त्याचं कारण एक डावखुरा फलंदाज बाद झाले, दुसरा यायला पाहिजे. उजवा कॉम्बिनेशन असेल, वारंवार गोलंदाजाला लाईन अँड लेंग बदलावा लागतो, ही स्ट्रॅटेजी ओमकाराची, म्हणून त्यांनी भूषणला बोलवलं. मागच्याला ऋषीला या क्रमांकावर पाहिलं होतं, मात्र ऋषीला मागे ठेवलंय, त्याचं कारण परिस्थिती गंभीर झाली तर ऋषी उतरणार त्या ठिकाणी. निश्चित निश्चितच, आता पाहूया उपांत्य फेरीचा हा सामना शहरी भागात आपल्याला पाहायला मिळतो, यानंतर अंतिम सामना सुद्धा तुम्ही पाहू शकाल. पण त्याच्या अगोदर एक आमचा ग्रामीणचा उपांत्य फेरीचा सामना जो बाकी आहे तो मोठा गाव असेच गोळवली याच्यामध्ये रंगणार, आणि तोच सामना पाहण्यासाठी खास करून ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. एकूण आजच्या दिवसात 5 सामने आहेत, त्यापैकी 1 सामना कव्हर झाला आहे, दुसरा सामना इथे सुरू आहे, आणि यानंतर अजून 3 सामने आहेत, त्यामध्ये 1 उपांत्य फेरीचे आणि 2 अंतिम फेरीचे सामने आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नाही, अतिशय चांगला निर्णय आहे मग या ठिकाणी विनोद रतन पाटील आणि अनंत पाटील यांच्या बरोबर. त्यांनी असं केलं की प्रेक्षक त्यांना ओपन क्रिकेट सुद्धा बघायला मिळायला पाहिजे, या दृष्टीने लागोपाठ 2 ग्रामीण खेळण्यापेक्षा 1 ग्रामीण त्यांनी खेळला आणि 1 ओपन क्रिकेटचा सामना खेळला. म्हणजे काय, तो जे नंतरचे संघ आहेत त्यांनाही तेवढी विश्रांती मिळेल, तेवढी शक्ती मिळेल, चांगल्या पद्धतीने जनरेट होऊ शकतील, आणि पुढच्या वेळेला पुढच्या या सामन्यानंतर ते या ठिकाणी मोठा गाव असो किंवा गोळीवली असो ते परफॉर्मन्स करू शकतील. निश्चितच, प्रेक्षकांची संख्या आम्हाला बॅलन्स ठेवायची आहे, हा ह्याच्या मागचा हेतू आहे, ह्याच्या मागचा जो कल आहे हा प्रेक्षकांची संख्या आम्हाला बॅलन्स ठेवायची आहे, कारण यानंतर आपण अजून एक ग्रामीणचा संघ, त्यानंतर उपांत्य फेरी ओपनचा एक अंतिम सामना सुद्धा खेळवू तिथे. पण तत्पूर्वी एक सामना यानंतर जो खेळवला जाईल तो मोठा गाव वर्सेस गोळवली उपांत्य फेरी सामना. एक संघ ऑलरेडी क्वालिफाय झालाय, खरंच मगाशी कौतुक केलं, खरंच खूपच दर्जेदार कामगिरी त्यांनी उपांत्य फेरीमध्ये केली. आणि दहिसर संघ दुसरा सामना सुद्धा तेवढाच दर्जेदार होणार आहे, कारण मोठा गाव अत्यंत चांगला संघ आहे, गुळवली या संघाने जबरदस्त धक्के या स्पर्धेमध्ये दिले, डाकाचा संघ आहे, आणि त्यामुळे 2 संघांमध्ये अटीतटीची लढत बघायला मिळेल याबद्दल कुठेही शंका नाही. तर 3 षटकांतर पावापिते ड्रिंक ब्रेक संपलेला आहे, आणि ड्रिंक ब्रेकच्या अगोदर जर तुम्ही लक्ष दिलं तर 3 षटकाखेर धावसंख्या झाली, धावफलका ती 34, ती 2 षटकाखेर फक्त 16 होती, तर या षटकात तब्बल धावा कुठल्या त्या 18, 2 षटकार पाहायला मिळाले, 1 चौकार पाहायला मिळाला, याचं खरंच श्रेय जाते ते म्हणजे भूषणला. अप्रतिम दर्जेदार फलंदाजी आपल्या संघासाठी, वादच नाही, कारण पहिल्या 2 षटकात पावाप्लेमध्ये एकंदरीत 16 धावा आल्या, आणि पावाप्लेमध्ये धावा कमी आल्यामुळे दडपण नक्कीच असतं फलंदाजावर, म्हणूनच भूषणला आमंत्रित करणार सुमित देखले बाद झाल्यानंतर, आणि भूषणने आपली कामगिरी अतिशय चोख पद्धतीने या ठिकाणी 18 धावा कुठत असताना संघाच्या धावसंख्येला 34 वर नेऊन ठेवलंय. एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करायला हवा सर, जर तुम्ही पाहताय की सुप्रीमो चषक पटकावल्यानंतर या संघाने कधीच मागे घेऊन पाहिलं नाही, आत्मविश्वास जुणावलाय या संघाचा. नक्कीच नक्कीच, कारण सुप्रीमो जिंकल्यानंतर जो विश्वास वाढतो तो विश्वास वाढलाय. चेंडू कव्हरच्या डोक्यानं एक्झिक्यूट करतात क्षेत्राच्या चेंडूच्या खाली, इथे मात्र यश मिळून देते पहिल्या चेंडूवर. ओमकार देसाई सारखा फलंदाज तंबूत परततोय, आणि इथे दुसरी विकेट मिळते ती त्रिशा इलेव्हन संघाला. आओ बच्चों तुम्हें दिखाए जाते हिंदुस्तान की, जिस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. अख्तर चौथ्या क्रमांकावर येते फलंदाजी करण्यासाठी. आपण जो चर्चा करतो म्हणजे एसपी या संघाची, जो संघ आता मात्र या स्पर्धेवर रवीन इलेव्हन या नावाने खेळतोय. सुप्रीमो चषकातला विजय खूपच महत्वाचा होता, एक आठवण त्यांच्यामध्ये होती ती म्हणजे सँडीची, आणि त्या आठवणीत त्यांनी उजाळा दिला आणि त्याच्या नावावर ही स्पर्धा त्यांनी जिंकली, त्याचं नाव त्यांनी सुद्धा दिलं होतं त्या संघाला, एसपी सँडी इलेव्हन.
नक्कीच नक्कीच, कारण ज्या वेळेला ओमकार खेळण्यासाठी सुप्रीमाला उपस्थित आले दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी त्यांनी ठरवलं की बाबा कुठल्याही परिस्थितीत आम्ही गप्पा मारत मागे होतो, सँडीची आठवण आम्ही जागृत करत होतो, त्यावेळेला त्यांनी सांगितलं सर कुठल्याही परिस्थितीत आम्ही या ठिकाणी जिंकणार, आणि ती खरी आदरांजली असेल, श्रद्धांजली असेल सँडीला. आणि क्लिपिंग संतोष नाणेकर यांनी tenniscricket.in माध्यमातून सँडीचा खेळ दाखवला होता, आणि ते क्लिपिंग बघितल्यानंतर सगळी मुलं खांद्यावर आठ टाकून तिकडे उभे राहिले 11 मुळे, आणि डोळ्यातून अक्षरशः अश्रू. संदीप पाटील निवड समितीचे या ठिकाणी अध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा पाहिलं की हे पॅशन हे इमोशन या ठिकाणी टेनिस क्रिकेटचे बघायला मिळालं, कौतुकास्पद होतं त्या ठिकाणी. तर दुसरा गडी तंबूत परततोय ओमकारच्या रूपाने, सलामीचे दोन्ही फलंदाज तंबूत परतले, धावसंख्या दाखल करण्यात 34, आणि या पहिल्याच चेंडूवर यश मिळवून देतो तो रोहन पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवर, ज्याने पहिल्याच स्पेलमध्ये 7 धावा खर्च करणारा एक गडी बाद केला, त्यांनी सलामीचा फलंदाज सुमित ढेकळला तंबूत पाठवलं होतं. स्ट्राईक एंडला भूषण, लेफ्ट आर्म ओव्हर भूषणसाठी, ऑन साईडला फ्लिक करतायत, अप्रतिम दर्जेदार फटका, अप्रतिम फुटवर्क सुद्धा आहे, अप्रतिम समय साधना सुद्धा आहे, टायमिंग आणि फुटवर्क मध्ये अप्रतिम मेळ आपल्याला पाहायला मिळतो. आणि पुरुषांच्या बॅटमॅनना हा सिंगल जरी मिळाला पण फटक्याचं खरंच कौतुक करेन अख्तर आहे, अख्तरने हा फटका एक्झिक्यूट केलाय, आणि भूषण आता मात्र स्ट्राईकवर येतोय. एकूण धावसंख्या दाफरकर 35, अख्तर एक दर्जेदार अष्टपैलू खेळाडू आज आपल्या टेनिस क्रीडाविषयात आपल्याला पाहायला मिळतात. भरत लोहार नंतर भरपूर खेळाडूंची नावं आपण घेऊ, त्यामध्ये अख्तरला सुद्धा मी ऑलराऊंडरची जी रेटिंग असते सेलोची, या रेटिंगमध्ये हा वरच्या क्रमांकावर आहे, खूप चांगला परफॉर्मन्स मागच्या 2 सीझनमध्ये दाखवतोय. रोहन सज्ज लेफ्ट आर्म ओव्हर भूषणसाठी, हेलिकॉप्टर शॉट क्षेत्राच्या चेंडूच्या खाली, पण त्याला बीट करून चेंडू सीमारच्या बाहेर प्रेक्षकांमध्ये जाऊन पडतोय, षटकार. दोन चेंडू दोन षटकार सातत्याने पाहायला मिळत आहेत, दोन चेंडूचा बॅक टू बॅक त्याने सामना केलाय, पण मागच्या षटकातल्या शेवटच्या चेंडूवर त्याने षटकार लगावला होता, आणि या षटकात जेव्हा तो आला समोर तेव्हा अजून एक षटकार लागवला, आणि अजूनच जर षटकार लगावतोय तर प्रल्हादजी मात्रे यांच्याकडनं एक पारितोषिक दिलं जाईल, ते सलग 3 षटकासाठी 5555. भूषण जबरदस्त बॅटिंग करत असताना एकंदरीत आतापर्यंत 3 षटकार त्याच्या बॅटमधून आलेत, आपण बघतोय 27 या धावसंख्येवर खेळत आहेत, 3 षटकार आणि 2 चौकार त्यांच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. धावसंख्या झाली ती आपण बघतोय 41 मैदानावर षटक चौथं चालू असताना, धावांची गती ती पहिल्या 2 षटकात आपण 8 रूपाने पाहिली होती, ती मागच्या षटकात 11 गेली 11.25, आणि या षटकानंतर ही धावसंख्या अजून फुलेल या बाबतीत शंका नाही, कारण दोघे डावखुरे फलंदाज भूषण आणि अख्तर अटॅक करताना या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करायला असा की हा ग्रामीण खेळाडू आहे, आगरी कोळी समाजातला खेळाडू आहे भूषण, अप्रतिम दर्जेदार फलंदाजी आपल्या संघासाठी करतोय. एकूण धावसंख्या 41. लेफ्ट आर्म फुल टॉस निश्चितच 5555 आणि प्लस 3000 8555 चा हा षटकार होता भूषणच्या नावावर. चेंडू डीपास जातो पण चेंडू कव्हर करून फेक देईल, दुसरी धाव घेतात, अख्तरने कॉल दिलाय, आणि या 2 धावा अंगी 12 हत्तीचं बळ आणलं, आणि हा चेंडू कटआउटच्या वरून जाऊन लँड झाला तो सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. 3 षटकार पाहायला मिळाले बॅक टू बॅक. बॉटम अँड जबरदस्त स्ट्रॉंग आहे, स्टेडियममध्ये जो समोरच्या स्टँडमध्ये गेला होता तो फटका सुद्धा अप्रतिम. नंतर आपल्या बाजूला ज्या बाजूला आपण या ठिकाणी पाहिलं होतं चंदू बोर्डे स्टँडला जो चेंडू गेला होता तो सुद्धा अप्रतिम षटकार. तर ह्या सिंगल डबल येतात या चेंडूवर आणि धावसंख्या 49. हा चेंडू हवेमध्ये पुन्हा एकदा पॅरलल स्ट्रोक महेंद्र धोनी स्टाईल, आणि चेंडू सीमारच्या बाहेर आमच्या बँड पथकात 6 धावा. धन्यवाद डीजे. मागच्या सामन्यात राहुलला बॅटिंग करताना या पद्धतीने आपण पाहिलं, 7 चेंडू तब्बल 33 धावा कुठल्या 5 षटकार मारले ग्रामीणमधून, आणि या ठिकाणी बघतो 41 खेळत आहेत भूषण, 11 चेंडूमध्ये या 41 धावा आलेत, तुम्ही बघू शकता किती वेगवान फलंदाजी करतायत, 41 धावा 11 चेंडूमध्ये
बघू शकतो आपण 372 त्यांचं स्ट्रायकिंग रेटेड आहे. खूप वेगवान अशी फलंदाजी करतायत. 5 षटकार त्यांच्या बॅटमधून आलेत. संघाच्या धावसंख्येला नेऊन ठेवले 55 या धावसंख्येवर. षटक संपले 4. सरासरीवर लक्ष घालतात. प्रति षटकाच्या मागे ही सरासरी 13.75 वर जी आपण पाहिली होती साधारणपणे मैदानावर 8 ओवर होती, नंतर 11 ओवर होती तिसऱ्या षटकात, त्या सरासरीला अजून वरती नेले 13.75. मॅग्निफिसंट बॅटिंग. याच पद्धतीने खेळतात भूषण. खतरनाक फलंदाज म्हणून रेटिंग मध्ये बेस्ट बॅटिंग मध्ये टेनिस बॉल क्रिकेट मध्ये फार वेगाने मागच्या 2 वर्षात यांनी विक्रम केलाय. 11 चेंडूत तब्बल 41 धावा कुठल्या. या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करावा, आठवण करून द्यायला हवी की ठाणे रायगड जो सामना झाला होता 22 तारखेला, त्या सामन्यामध्ये सुद्धा ठाणे संघाच्या माध्यमातून या खेळाडूने प्रतिनिधित्व केलं होतं आणि चांगली फलंदाजी, चांगला क्षेत्रक्षण सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो या खेळाडूकडनं. तोच आता फलंदाजी करतोय भूषण. नक्कीच, दीपक पाटील आहे, केतन आहे, भूषण आहे, या सगळ्यांनी ठाणे संघाच्या माध्यमातून अनंता बसल्या. अनंताला आपण इन ॲक्शनमध्ये पाहिलं होतं. मात्र अभिमानाची गोष्ट ती आहे की ती ट्रॉफी जिंकल्यानंतर जी संकल्पना विनोदची होती की रायगडला दाखवायचं क्रिकेट काय, रायगडला त्यांनी बोलवलं. एक अतिशय मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला मिळेली रायगड आणि ठाण्यामध्ये, आणि ती ट्रॉफी जिंकल्यानंतर ठाणे संघातील संघानेकरी तो बहाल केला विनोदला त्याच्यासाठी की ही संकल्पना त्यांनी होती की रायगड आणि ठाणा खेळायला पाहिजे. तर येणाऱ्या 17 तारखेला सुद्धा मला वाटतं अजून एक सामना तुम्हाला बघायला मिळेल ते रायगड जिल्ह्यामध्ये. तर 4 षटकाखेर धावसंख्या दाफोडकर 55. एका गोष्टीकडे निश्चितच लक्ष वेधून घेतो की श्रेयस कुठेतरी कोपऱ्यात ना ही खेळी आवर्जून पाहत असणार, या खेळीवर त्याचं लक्ष असणार. कारण तो जेव्हा स्ट्राईक एंडला येईल सँडी बरोबर त्याला किती धावा कुटायच्या आहेत, भागीदारी किती करायचं आहे, हे आतापासून प्लॅनिंग मैदानात चालू असणार. नक्कीच, जितूचं लक्ष असेल, मेहमूदचं लक्ष असेल, सँडीचं लक्ष असेल, श्रेयसचं लक्ष असेल, हे सगळे बलविंदरचं लक्ष असेल. अत्यंत घातक फलंदाज आहेत ते. नक्कीच येतं प्रत्युत्तर त्यांची बॅटिंग एंड जेव्हा येईल तेव्हा देऊ शकतील. गोलंदाज येत आहेत. शेवटचं षटक येऊन जितू पाटील कॉमेंटरी बॉक्स एंडकडनं त्यांच्या जबाब त्यांच्या अंगावर ही जबाबदारी दिली आहे, त्यांच्या खांद्यावर जबाबदारी दिली आहे. शेवट षटक कशावर हाताळतात. हा चेंडू कवरच्या डोक्यात काढण्याचा प्रयत्न गॅपमध्ये खेळतात. लॉंग ऑफचा खेळाडू पुढे जातो चेंडू चालण्यासाठी. पाहूया तिथे यश त्याला मिळतंय का. पण चेंडू अवकाशाच्या बाहेर, सीमाच्या बाहेर चौकार. काल संध्याकाळी रात्री 8 दरम्यान 8:30 दरम्यान जम्मू काश्मीरची जी मुलं आणण्यात आले आणि त्यांच्या शिक्षणच्या माध्यमातून पुढे आणण्यात आलं, त्या मुलांची मुलाखत 20 मुलांची घेण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये या मुलांनी जी उत्तरं दिलीत देशाच्या बाबतीत ते बघून अभिमान वाटतं. काल एक अजून एक विक्रम आपल्याला पाहायला मिळाला की T20 अंध जो संघ होता, अंधपंग संघ, त्या संघामध्ये भारतीय संघाने पाकिस्तान संघावर मात करत असताना तो चषक सीधा स्वीकारलाय, या सुद्धा आवर्जून उल्लेख करायला हवा. अप्रतिम कामगिरी भारतीय संघाची. नक्कीच नक्कीच. 1983 वर्ल्ड कप आठवतोय, 2011 वर्ल्ड कप आठवतोय, T20 दोन्ही वर्ल्ड कप आपल्याला आठवत आहेत. भरपूर असे सामने आहेत जे डोळ्यासमोर येत आहेत भारताच्या माध्यमातून, तिरंग्याच्या माध्यमातून. लॉफ्ट केला चेंडू भरपूर हवेमध्ये, भरपूर उंच आकाशाला गवस निघालणारा आणि चेंडू सी मार्शा बार षटकार. लक्षात घ्या, आमचं कॉमेंटरी बॉक्सच्या डाव्या बाजूला जे गाडी आहे म्हणजे संगीत कक्ष पासून आमच्या डगआउट बॉक्स पर्यंत कुठल्याही प्रेक्षकाला इथे पारितोषिक लागू होणार नाही याची नोंद घ्यायची. त्याच्या पलीकडे जेवढे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी पारितोषिक लागू होईल. हा चेंडू हवेमध्ये ऑन साईडला प्लेस करता चेंडू, तो डीप मध्ये सँडी, त्या चेंडूवर चुका होत आहे सँडीकडनं. दुसऱ्यांदा चेंडू चुकतोय त्यांच्या हातातून, अचूक फेक ऑन द स्टम्प्स. पहिल्यांदा चेंडू जेव्हा आला तेव्हा भूषणने एक चौकार लगावला होता, पण आता मात्र चेंडू पाहिला डावखुरा फलंदाज आहे तिथे आणि ते मात्र फलंदाज तंबूत परततोय, त्याला परतावं लागणार कारण धावचित होत आहे तो अख्तर शेख. नाही असं प्रेशर असणार सातत्याने, कारण हा प्रेशर हँडल करणं, जसं मी मानसिक क्षमता म्हणालो की सेमीफायनलचा एक वेगळा प्रेशर असतो, फायनलचा एक वेगळा प्रेशर असतो, ग्रामीण असो किंवा ओपन असो, सातत्याने प्रेशर बघायला मिळतात. त्यामुळे फर्स्ट सेटअपमध्ये तो चेंडू नक्की निसटला, मात्र सँडी चांगला अष्टपैलू खेळतो, तो चांगल्या पद्धतीने चेंडू गॅदर करू शकतो, फेकू शकतो, त्याचं उत्तर त्याने दिलं, त्यामुळे मैदानावर शेक बाद होतात. एकंदरीत 4 चेंडूची सामग्री दावा केल्या, 12.7 मिनिटं मैदानावर राहिले. दुसऱ्या बाजूने भूषणची तोफ अजून चालू आहे, 11 चेंडूत 41 धावा, 5 षटकार त्यांनी कुठलेत आणि आता साथ देण्यासाठी त्याला फलंदाज नवीन मैदानावर येतोय तो म्हणजे किसन देवेंद्र. निश्चित या क्रमांकावर आपण पाहिलंय की किसन देवेंद्र नेहमीच चांगली फलंदाजी केली आपल्या संघासाठी, खूपच कमी वेळेमध्ये कमी चेंडूमध्ये जास्त धावा कुठल्या ही ओळख या खेळाडूची, म्हणून त्याला पाठवण्यात आलंय. कारण स्लॉगरचं षटक सुरू आहे, डेथरचं षटक सुरू आहे आणि या षटकात मोठ्या फटक्यांची नितांत गरज आहे ती प्रवीण इलेव्हन संघाला. ओ यंगस्टरना संधी द्यायला पाहिजे, कारण पुढचं जे इतिहास आहे ते सुवर्ण अक्षरात हीच मुलं लिहिणार आहे. मग ग्लॅन असो किंवा आपण आता बघतो किसन देवेंद्र असो, अशा मुलाला सँडी असो, अशा मुलाला संधी देणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते चित्र बघायला मिळत आहे. तर हा चेंडू सीमार्शा बाहेर,
पाहिले तिथे क्षेत्रश सज्ज आहे बरोबर चेंडूच्या खाली, कारण सँडीची नजर असं वाटवलं की चेंडू त्याच्या डोक्यावर ना फ्लाय होईल, पण बरोबर त्याच्या हातामध्ये आणि फलंदाज बाद। भूषणची खेळी संपुष्टात। थोड्याच वेळापूर्वी कॉमेंटरी बॉक्समध्ये ही चर्चा होती, जर 50 धावा कुठतोय तर 5000 पारितोषिक आमच्या कमिटीकडे देण्यात येणार होतं, पण आता मात्र 41 वर आपली खेळी संपुष्टात होते 12 चेंडूत। अप्रतिम जरा जोरदार टाळ्या होते भूषणसाठी, आपल्या ग्रामीण विभागातलाच खेळाडू आहे आणि मात्र दर्जेदार फलंदाजी आपल्या संघासाठी केली आहे। 12 चेंडूत 41 धावा पाया रचून दिलाय प्रवीण इलेव्हन संघासाठी। मॅग्निफिसंट बॅटिंग, याच पद्धतीने ते खेळतात आणि परिचित आहेत सगळ्या रसिकांना, कारण एंटरटेन करतात नेहमीच आपलं काम, कारण सुमित डेकले बाजल्यानंतर उतरले होते, त्यांना त्यांची जबाबदारी माहिती होती, ती जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने पार पाडत असताना 12 चेंडूत 41 धावा कुठताना परत आहेत आणि त्यांची जागा घेण्यासाठी अपकमिंग यंगस्टर जो पुढच्या इतिहास टेनिस विश्वातला लिहिणार आहे ग्लॅन बैती फ्रॉम शिवाजी पार्क मैदानावर। अत्यंत स्लिम खेळाडू, फ्लेक्झिबल क्रिकेटर ग्लॅन बैती, संदीप वैदी पेट नेम ग्लेन, निक नेम या नावाने या टेनिस क्रीड विश्वात काही खेळाडूंची ओळख आहे। तो आला बरोबर बाइंदर पडाचा तो सामना आठवतोय मला, ज्या ठिकाणी त्यांनी सामन्याला कलाटणी दिली होती आपल्या संघासाठी। तर ग्लॅन अपकमिंग यंगस्टर आहे, मुख्यतः अपरिपक्व असा अष्टपैलकडू आहे, फार वेगाने क्रिकेट शिकतोय आणि मागच्या 3-4 वर्षात असे काय विक्रम त्यांनी केलेले आहेत सामन्याला कलाटणी देण्यासाठी, ते शब्दांनी वर्णन करता येणार नाही। तर जीतूला आहेत मात्र या षटकात यश मिळत आहे, शेवटच्या टप्प्यात का होईना, पण यश मिळणं गरजेचं होतं आणि जीतणं त्यासाठी त्यांना बॉलिंग मार्क लावण्यात आला होता। या षटकात जर विचार केला तर आपल्याला एक चौकार एक षटकार पाहायला मिळाला, एक चेंडू मात्र त्याने एक सिंगल आणि दुसऱ्या धावाला मात्र फावल्यात बाद झाले। आतापर्यंत मी षटकात धावा दिल्या त्या 11, एक गडी बाद करतोय आणि पाहूया जीतूकडनं आता मात्र अपेक्षा अजून वाढल्या आहेत संघाच्या। किसन देवेंद्र स्ट्राईक घेणला आहे, नॉन स्ट्राईक घेणला ग्लेन आणि पाहूया अजून किती धावा कुठतोय या षटकामध्ये हे दोन्ही फलंदाज। 61 67 6 धाव संघ धाफर चाडगांच्या मोबदल्यात 66 धावा क्षेत्रश बदलांत यशेच्या मागून मास्टर ब्रेन सचिन कदम जीतू ओ द विकेट पंचाच्या डाव्या बाजूने उज्याने मारा करतोय। हा चेंडू कवरच्या डोक्यावर काढलाय, खोदून काढलाय चेंडूला, कोणच कळ जवळपास नाही, चेंडू डीप मध्ये सरकतोय, पायचा क्षेत्रशक चेंडूच्या जवळ पोहोचेपर्यंत चेंडू सीमारच्या बाहेर चौकार। चंदू सावरकरांचेही गाणे उद्या सकाळी लावले होते, खूप सुंदर गाणे लावले होते तुम्ही, सावरकरांचेही गाणे उद्या। थँक्यू विशू, अप्रतिम संगीत विशूच्या माध्यमातून। तर 4 धावने आपला अकाउंट ओपन करतोय, किसन शेवटच्या टप्प्यामध्ये मात्र भरतोय फलंदाजी आपल्या संघाची। धाव संघ दाफरका 70 धावा, जितू सज्ज होते पुन्हा दा किसनच्या अगेन्स्ट गोलंदाजी करण्याचा प्रयत्न। हा चेंडू डीप मध्ये खेळता क्षेत्रशक चेंडू कव्हर करून फेकतील, दोन धावे होणार का बघायचं, तिथे आले होते पण अर्ध्या वाटेवरना रिटर्न जावं लागतं, परत जावं लागतंय ते ग्लेनला। ग्लेन मैदानावर आले पण त्यांना एकही चेंडू फेस करताना नाही। किसनने 2 चेंडूत 5 धावा कुठल्या, संघाही धावसंख्या नेऊन ठेवलं 71 या धावसंख्येवर। चांगली फलंदाजी, चांगली सुरुवात आपल्या संघासाठी, 2 षटकातच करून दिली होती, 16 धावा होत्या, त्यानंतर 2 षटकांमध्ये आपल्याला तब्बल धावा पाहायला मिळाल्या, ते म्हणजे 39 धावा 2 षटकात कुठण्यात आल्या खास करून भूषणच्या माध्यमातून। आणि आता मात्र 5 षटकाखेर धावसंख्या आहे ती 71 लॉस ऑफ 4 विकेट, नक्कीच कौतुकास्पद आहे, कारण पहिल्या 2 षटकात आपण एकंदरीत धावा पाहिल्या होत्या मैदानावरती 16 आणि नंतरच्या 3 षटकात तब्बल आपण बघतोय फार वेगवान अशी धावसंख्या आपल्याला बघायला मिळाली मैदानावर, ती 55 धावा भूषणच्या बॅटिंगमुळे ती धावा बघायला मिळाली। 12 चेंडूत 41 धावा कुठल्या, अख्तर शेख यांनी सुद्धा मैदानावर 4 चेंडूत 12 धावा केल्या। सुरुवातीला जर पाहिलं तर सुमित डेकले 4 चेंडूत 3 धावा, ओमकर देसाई 8 चेंडूत 9 धावा, भूषण हायलाईट राहिला आहे आणि शेवटच्या टप्प्यात ग्लॅन आणि किसन उतरले, किसन देवेंद्र यांनी 2 चेंडूत एकंदरीत 5 धावा केले। संघाची धावसंख्या 71 गडी बाद झाले 4, 72 टार्गेट दिले जिंकण्याचं, 5 षटकामध्ये आस्किंग 14.40 14 किंवा 15 धावा। प्रसाद व्यासपीठावर आमच्या सोबत काही मान्यवर उपस्थित आहेत, मी तिथे सन्मानित आहे, त्यांना करणार आहोत। आमच्या सोबत आहेत श्याम गायकर साहेब दातिवलीचे आणि यांना सन्मानित करण्याची विनंती करतो मी दादांना। या स्पर्धेचे शिल्पकार माजी आमदार रमेश दादा पाटील यांच्या हस्ते आम्ही त्यांना सन्मानित करत आहोत। श्याम गायकर दातिवली श्यामगरकर यांचं सन्मानित करतील या स्पर्धेचे प्रमुख आयोजक शिल्पकार रमेश दादा पाटील। बघा एक कळकळीची सूचना आहे, आमच्या व्यासपीठावर जे मान्यवर येत आहेत, जे आमंत्रित पाहुणे असतील त्यांनीच फक्त आमच्या व्यासपीठावर यायचं आहे, कारण आता फक्त स्पर्धेत दुसरा सामना सुरू आहे, स्पर्धेच्या शेवटच्या टप्प्यात अंतिम सामना आणि त्याचबरोबर पारितोषिक वितरण सामना सुरू होणार आहे। त्याचबरोबर आमच्यासोबत आहेत गटनेता नगरसेवक राजेश मोरे यांना सुद्धा इथे आम्ही सन्मानित करत आहोत।
आणि राजेश मोरे यांना सन्मानित करत दिलं रमेश दादा पाटील। त्याचबरोबर आमच्यासोबत आहेत ठाणे शहर उपाध्यक्ष जावेद शेख साहेब, हे सुद्धा उपाध्यक्षांसोबत उपस्थित आहेत, त्याच्यासोबत आम्ही तिथे सन्मानित करणार आहोत। आणि मी दादांना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते जावेद शेख यांना सुद्धा आपण सन्मानित करायचं आहे। तर मान्यवरांचं आगमन सातत्याने इथे होणार आहे आणि त्यांना सन्मान आम्ही इथे सन्मानित करत आहोत। तर एमएससीबीचे राग साहेब सुद्धा आमच्यासोबत आहेत, एमएससीबीच्या राग साहेबांना सुद्धा इथे आम्ही सन्मानित करणार आहोत। आणि मी दादांना विनंती करतो की राग साहेबांसुद्धा आता आपण सन्मान करायचा आहे। त्याचबरोबर एमएससीबीचे सोनावणे साहेब सुद्धा आमच्यासोबत आहेत, त्यांना सुद्धा मी इथे सन्मानित करणार आहोत। तर राग साहेबांचा इथे सन्मानित करतायत रमेश दादा पाटील। त्याचबरोबर आमच्यासोबत आहेत सोनावणे साहेब एमएससीबीचे, त्यांना सुद्धा आम्ही ते सन्मानित करत आहोत। त्याचबरोबर परिवहन सदस्य दीपक भोसले आमच्यासोबत आहेत, त्यांना सुद्धा आम्ही ते सन्मानित करत आहोत। परिवहन सदस्य दीपक भोसले यांना सुद्धा आम्ही सन्मानित करत आहोत। त्याचबरोबर दीपक भोसले यांना सन्मानित करतील रमेश दादा पाटील। सगळीकडे प्रेक्षक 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 आणि प्रेक्षक, एकदा टाळा जोरा देऊ द्या। प्रेक्षक बघा किती मोठ्या संख्येने स्वर्गीय रत्नबुवा पाटील स्मृती चषक 2016 बघण्यासाठी आलेले आहेत। सगळ्या प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत। दुर्गा माता क्रिकेट संघाकडे यांच्या मार्फत स्वर्गीय रत्नबुवा पाटील स्मृती चषक 2016 मध्ये हे प्रेम तुमचं आहे, ही स्पर्धा तुमची आहे, हे यश तुमचं आहे, हे परफॉर्मन्स तुमचं आहे, तुम्ही प्रेम देताय, प्रेरणा देताय, म्हणून ही स्पर्धा 15 वर्षात पदार्पण करताय। असंच प्रेम तुमचं या स्पर्धेवर असू द्या। 72 to win 14 किंवा 15 धावा। आघाडी आले श्रेयस इंदुलकर आणि सँडी आचार्य, सामना सुरू होते, या ऐकूया प्रसाद परब यांना। धन्यवाद। स्ट्रेक स्ट्राइक गिल्डला श्रेयस इंदुलकर आणि नॉन स्ट्राइक गिल्डला ते संदीप आचार्य सँडी। लक्ष आहे ते 72 धावांचं, 14.84 सरासरीने या धावा तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत। मोठागावचे संघ नाही, गोळवली संघाचे संघ नाही, टॉससाठी स्टेजवर यायचंय, व्यासपीठावर यायचंय। गोळवली आणि मोठागाव कॅप्टनला विनंती आहे, व्यासपीठावर या टॉससाठी। धन्यवाद। इजाज शहा पहिलं षटक घेऊन येत आहे। इजाज राईट आर्म राउंड द विकेट कव्हरच्या डोक्यानं, व्हॉट अ शॉट, जबरदस्त फटका, सचिन रमेश तेंडुलकरची आठवण करून देतो हा फटका आणि या 4 धावा, व्हेरी गुड शॉट। वीर जवानो का अलबेलो का मस्तानो का इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना। तर श्याम गायकर साहेब यांच्या हस्ते आम्ही हा इथे सत्कार असा इथे टॉस करत आहोत। गोळवली वर्सेस मोठागाव उपांत्यफेरीचा अजून एक सामना आपल्या समोर येणार आहे आणि त्यामध्ये श्याम गायकर साहेब यांच्या हस्ते आम्ही हा नाणफेचा कौल करतो। पहिला चेडू चौकार आणि आपला काउंट ओपन करतो श्रेयस नेहमीच्या स्टाईलमध्ये या 4 धावा। हा चेंडू समोर आता ऑन साईडला, दोन चेंडू दोन्ही दिशेला, बॅक टू बॅक 4, 4 धावा। मातोश्री स्वर्गीय शांताबाई रतनबुवा पाटील यांच्या स्मरणार्थ एक पारितोषिक आहे ते श्री प्रल्हादजी म्हात्रे यांच्या वतीने। परिवहन समिती सदस्य कलंडोमनी महानगरपालिका सलग 3 चौकासाठी 3,333 रच पारितोषिक दिलं जाईल। चॅलेंज घेतलंय या 2 चौकाराच्या माध्यमातून लक्षात आलंय। श्रेयस इंदुलकरने आज ठरवलं आपल्या आयुष्यातली अप्रतिम खेळी या ठिकाणी उभारायचंय, हे 2 फटक्यांच्या माध्यमातून त्याचा आत्मविश्वास त्या पद्धतीने दिसतोय।
दोन चौकर आणि धावसंख्या धावफळगार नोंदवतात ती 8 धावा याच पद्धतीने फलंदाजी त्यांना करावी लागणार कारण लक्ष खूप मोठं आहे. प्रति षटकामागे जवळजवळ 15 धावा त्यांना नोंदवायच्या आहेत. इजाज हा चेंडू फुडवून खेळण्याचा प्रयत्न होता, थोडेसे शफल झाले होते, पुढे आले होते. दाखवतात ड्रिल करून कव्हरच्या डोक्यानं चेंडूला काढायचं होतं. एक नम्र सूचना आहे, आमचे जे ड्रीम्स अकॅडमीचे जे कलाकार आहेत जिथे ते नृत्य करतात त्या स्टेजवर भरपूर प्रेक्षक आहेत, ताबडतोब तो स्टेज खाली करायचा आहे. प्रेक्षकांना विनंती करतोय, नंतर व्हॉलंटियर्स येतील तुम्हाला तिथून खाली उतरवतील. प्रेक्षकांना विनंती करतोय की ताबडतोब तो स्टेज ताबडतोब खाली करा. हा चेंडू निर्धाव, धावसंख्या धावफळगार 8, इजाज शहा सज्ज होते. राऊंड विकेट लॉफ्ट केला चेंडू हवेमध्ये, पायचा लॉंग ऑफचा खेळू चेंडूच्या खाली, किसन आणि फलंदाज बाद. शहरी विभागातला हा उपांत्य फेरीचा सामना आणि लक्ष काढायचं 72 धावांचं आणि यश मित्र गोलंदाजाला पहिल्याच या षटकात आणि श्रेयस इंदुकरची खेळी संपुष्टात. धन्यवाद. क्या बात आहे चंदू सावरकरांचं सागरा प्राण तळमळला हे पण गाणं असेल तर लाभा. अप्रतिम कामगिरी या ठिकाणी, कारण श्रेयस फार वेगाने धावा करत होते आणि त्यांना अंकुश लावणं आवश्यक होतं आणि ते या ठिकाणी मिस टाईम होते. अगोदरचा चेंडूही कट करायचा प्रयत्न होता, तिथे त्यांची एकाग्रता थोडीशी खाली आली होती असं चित्र दिसलं होतं. नवीन फलंदाज श्रेयसची जागा घेण्यासाठी उतरते. परिपक्व असा खेळाडू, अष्टपैलू, सक्सेसफुल कॅप्टन म्हणून सुद्धा भरपूर वर्ष कामगिरी पाहिली टेनिस क्रिकेटमध्ये मेहमूद. तर खूप लवकर निश्चितच जबाबदारी स्वीकारली होती. दोन चेंडू त्यांनी जबाबदारी स्वीकारताना दोन चौकार सुद्धा दाखवले आपल्या बॅटमनना, पण आता मात्र चुकीचा फटका केले. क्षेत्रक्षक तिथे होता, थोडस वेळ घेतला समजण्यासाठी आणि तोपर्यंत तंबूत परतले श्रेयस इंदुलकर. दोन चेंडू दोन चौकार त्यांनी लगावले, तिसऱ्या चेंडूवर मात्र बाद होत आहेत. चौथ्या चेंडूचा सामना करण्यासाठी सज्ज होतोय मैदानावर छोट्या उंचीचा खेळाडू सँडी आचार्य. इजाज सँडीसाठी शफल पवित्रा गॅप मध्ये काढायचा प्रयत्न, क्षेत्र सज्ज दोन चेंडू कव्हर करतील. एक चिकी सिंगल कंप्लीट करतायत, मागे आले होते चेंडू कव्हर करतायत तिथे त्या दिशेने किसन आणि तोपर्यंत स्ट्राईक रोटेट होत आहे. शफल झाले होते, पुन्हा बॅकवूडवर आले, चेंडूचा अंदाज घेतला आणि नंतर चेंडू एक्झिक्यूट करतायत ऑफ साईडला. नाही प्रश्न आहे, किसन देवेंद्र पॉप अपलेमध्ये कसं क्षेत्ररक्षण करावं याचं उत्तम उदाहरण दाखवत असताना स्टार्ट नक्कीच घेतला होता. लक्षात आलं त्यांचं की चेंडू आपल्या डाव्या बाजूला येते, लगेच 3-4 पावलं मुव्हमेंट करत असताना चांगलं फिल्डिंग दाखवत आहेत. स्ट्राईक एंडला मेहमूद ऍज अ कॅप्टन आज त्यांनी जबाबदारी स्वीकारली आणि बघूया ऍज अ कॅप्टन म्हणून संघाला विजय संपादन करून देत आहेत का. राऊंड विकेट स्वीप केलाय चेंडूला, प्रयत्न करतो त्या तिथे, पण चेंडू आणि बॅटच्या मधून चेंडू मागे निघून जातोय. डॉट बॉल निर्धाव चेंडू. तर थोड्याच वेळ आमच्या व्यासपीठावर आगमन होते ते काजल शर्मा सिने तारका आणि त्याचबरोबर मराठी तारका किशोरी शहाणे एक प्रेम कहाणी यांचा एक चित्रपट येतोय. त्या चित्रपटाच्या माध्यमातून हे दोन कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत, ती काजल शर्मा आणि किशोरी शाणे. थोड्याच वेळात त्यांचा व्यासपीठावर आगमन होणार आहे. तो दोन्ही संघाचं कंपॅरिझन केलं तर 9 धावा प्रति षटकाच्या मागे बघायला मिळालेत, मात्र त्यांचे नॉट आउट होते, यांचे एक गडी बाद झालाय मैदानावरती आपण बघतोय, तो म्हणजे श्रेयस इंदुलकर एक अत्यंत चांगला फलंदाज बाद झाला. अजूनही 63 धावांची गरज आहे. षटक बाकी आहेत, मैदानावर आपण बघतोय 4 आणि आस्किंग 100 वाढतोय 15.75 वर जातोय. 15 किंवा 16 धावा या ठिकाणी संदीप आचार्य आणि मेहमूदला करावा लागेल सामना जिंकायचा असेल. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर प्रवीण लवेन संघाच्या माध्यमातून बोलायचं झालं तर चांगल्या पद्धतीने संघाला आताळले ओंकार देसाईने. जे षटक दिलं होतं इजाजच्या हातात शाला सुरुवातीला या गुजरात गोलंदाजाला खूप धुतलं या ठिकाणी श्रेयसने, मात्र त्याच्यानंतर त्यांनी काही चेंडूंमध्ये कमबॅक केलं असं म्हणायला हरकत नाही आहे. पाहूया आता मात्र कशा प्रकारे डाव सावरणार तोपर्यंत थोड्याच वेळापूर्वी आमचं स्क्रीनवर लक्ष गेलं होतं. आज जर पाहिलं आपण जे पिलर्स आहेत या स्पर्धेचे आधारस्तंभ, रमेशदादा पाटील, विजूदादा पाटील, तर राजूदादा पाटील, विनोददादा पाटील यांची पूर्ण फॅमिली आज सज्ज आहे. गेल्या 7 वर्षातला माझा आजचा अनुभव असा सांगतोय की गेल्या 7 वर्षामध्ये या वर्षी भरपूर प्रेम या स्पर्धेवर केलं आहे, कारण ह्या स्पर्धेचा 15 वर्ष आहे आणि त्यांची पूर्ण फॅमिली तुम्ही पाहू शकता. त्यांचे सर्व महिला, त्यांच्या फॅमिलीमधल्या, त्यांच्या कुटुंबातल्या सर्व महिला आज VIP स्टँडमध्ये सामना पाहण्यासाठी एन्जॉय करत आहेत. त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे श्रवणचं आगमन झालं डिसेंबरमध्ये आणि दादांचं खूप चांगलं वाक्य होतं, माझे बाबा परत आलेत, म्हणजे रतनबुवांचं परत आगमन झालं हे आणि हे आनंद. आत्ताच तो एक चांगला कार्यक्रम सादर करण्यात आला, आनंद साजरा करण्यात आला आणि ते प्रेम या ठिकाणी बघायला मिळत आहे श्रवणच्या माध्यमातून, रतनबुवांच्या माध्यमातून. पूर्ण कुटुंब, घरातल्या महिला फार मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहत आहेत आणि या ठिकाणी पाठिंबा देत आहेत, पाठपुरावा करत आहेत या स्पर्धेला. अत्यंत आनंदाची बातमी आहे. स्ट्राईक एंडला गणेश
फक्त 9 धावा धावफर करायला लागल्यात एका गड्याच्या मोबदल्यात. फुल टॉस एक्झिक्यूट केला ऑन साइडला, या तर्फे याच दिशेने फलंदाजी करतात आणि या 4 धावा सँडीच्या बॅटमधून. धन्यवाद डीजे. ग्लायन वैती आहेत गोलंदाज, लक्षात द्या. मी जसा उल्लेख केला, शिवाजी पाक मधला हा खेळाडू आहे, अप्रतिम कामगिरी करतोय मागच्या काही वर्षांमध्ये, खूप चांगली कामगिरी, फार वेगाने प्रगती साधले गोलंदाजी फलंदाजी आणि क्षेत्रक्षरच्या माध्यमातून. लेदर आणि सॉफ्टबॉल दोन्ही खेळणारे खेळाडू आहेत. ग्लायन वैती पहिलंच या ठिकाणी चेंडू टाकला होता, ज्यामध्ये आपल्याला चौकार बघायला मिळाले. धाव संख्या धावफर करते 13, याच स्टाईलने नेहमीच फलंदाजी करतात, मग ते बॉक्स क्रिकेट असो किंवा ओपन क्रिकेट असो. रिव्हर्सचा फटका, वॉट अ शॉट, जबरदस्त टायमिंग आणि चेंडू सीमारच्या बाहेर, अजित वाडकर स्टँड मध्ये चौकार. मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. क्या बात है चंदू जमातपतून, हे सगळे आज प्रजासत्ताक दिवस आहेत, अत्यंत सुंदर गाणे ऐकायला मिळतात. जब झिरो दिया भारत ने, हे पूर्व पश्चिमचं गाणं असेल तर तेही लावावं. धावसंख्या सरकते, आपण बघतोय ते 17 तर सलग 2 चौकार पहिल्या षटकात सुद्धा ते चित्र पाहायला मिळालं. पहिल्या 2 चेंडूवर 2 चौकार, या षटकात सुद्धा पहिल्या 2 चेंडूवर 2 चौकार. आणि ग्लेनला आता मात्र समजत नाही की कुठल्या टप्प्यावर गोलंदाजी करू. सँडी मात्र अप्रतिम दर्जेदार फलंदाजी आपल्या संघासाठी करतोय. फुटवर्क स्ट्रॉंग आहे, बॅकवर्डला जातात, जागा बनवतात. हा चेंडू पुन्हा स्वीप करण्याचा प्रयत्न, त्या दिशेने मारण्याचा प्रयत्न. किसन थोडे आधीच सरकत येत आहेत त्या चेंडूवर चेंडू कव्हर करण्यासाठी, पण चेंडू तोपर्यंत एक्झिक्यूट होत नाही. चेंडू मागे जातोय आणि एसटी कव्हर करतो, एसटीच्या मागे तो ओमकार. एक चांगला फिल्डर तोच असतो बॅट्समॅनच्या एकंदरीत बॉडी लँग्वेजवरून आपली मुव्हमेंट्स राईट किंवा लेफ्ट किंवा पुढे किंवा मागे हे ठरवतो. आणि ते किसन देवेंद्रकडे खूप चांगलं रिडिंग आहे या ठिकाणी, आणि त्या पद्धतीने मुव्हमेंट दाखवत आहेत बॅकवर्ड स्क्वेअरला. 2 चौकार आले पुन्हा, ते चित्र पाहायला मिळतं. पहिल्या षटकात तिसरा चेंडू निर्धाव गेला होता. ग्लेन का कव्हरच्या डोक्यांना, इनसाइड आउट, जबरदस्त फटका कव्हर पॉइंटच्या डोक्यांना, गावस्कर स्टँड मध्ये चौकार. आंतरराष्ट्रीय दर्जाचा विचार जर केला तर भारतीय संघात 2 असे खेळाडू आहेत, खास करून विराट कोहली आणि अजिंक्य रहाणे. पण अजिंक्य रहाणे भरपूर कमिटमेंट आहे या फटक्यासाठी, इंटरसाइड आउट खूप सुंदर रीतीने खेळतात, त्यासाठी त्याला 4th क्रमांकावर पाठवायला पाहिजे संघ नायकाने, अत्यंत आवश्यक आहे. पाहूया राजेश निकाजीला सुद्धा आपण पाहिलं होतं, जो राया टेनिस क्रिकेटला. अजून एक फलंदाज चेंडू ऑन साइड ऑफ साइडला, अजून एक त्याच दिशेने कॉपी बुक स्टाईल ऍक्शन रिप्ले, अजून एक चौकार. जबरदस्त टेम्परमेंट आहे या खेळाडूकडे, डोकं शांत ठेवून फलंदाजी करतोय. चौकार काय होईना, पण येतात आपल्या बॅटमधना आणि त्या चौकारांची नितांत गरज आहे या संघाला. धाव संघ दाखल कर 25 धावा. ग्लेन हा चेंडू पुढे आलो ते स्टेप आउट ऑन चेंडूला, कव्हरच्या डोक्यांना खेळायचा प्रयत्न होता, पण चेंडू मात्र भूषणकडे जातोय. अचूक फिल्डिंग आणि अचूक फेक स्टंपच्या दिशेने दाखवत आहेत, फेकतात तिथे, पण त्यांना फक्त 1 धावा येतात आणि 1 धावाने धावसंख्या पुढे सरते 26 या धावसंख्येवर. स्टील 46 टू विन फ्रॉम द 18 डिलिव्हरीज. पण मी म्हणेन की श्रेयस बाद झाल्यानंतर जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर, लिडिंग फ्रॉम द फ्रंट ही भूमिका जोखत असणार मात्र संधीने. मात्र तब्बल 4 चौकार आतापर्यंत दाखवले आहेत. एक पहिलाच चौकार त्याने स्वीपच्या माध्यमातून दाखवला, पॅडल स्वीपच्या माध्यमातून, फाईन लेग बाउंड्रीच्या बाहेर, त्यानंतर रिव्हर्सच्या माध्यमात एक चौकार दाखवला आणि 2 फटके. खरंच नेत्रदीपक कामगिरी, क्रिकेटचं सौंदर्य दाखवणारे 2 फटके पाहायला मिळाले, 2 चौकार. संदीपवर फार मोठी जबाबदारी आहे, मेहमूदवर फार मोठी जबाबदारी, अनुभव त्यांच्याकडे भरपूर आहे मागच्या काही वर्षांचे आणि ते या ठिकाणी कृतीमध्ये आणावं लागेल. प्रति षटकाच्या मागे 15 धावा, 15.33 अशी धावांची गती हवी आहे. 18 चेंडू आणि 46 धावा करायचे आहेत. मेहमूद आहे, सँडी आपण खेळतोय मैदानावर बघतोय, अजून जितू पाटील, आसिफ खान, रोहन सावंत, दिलीप प्रजापती, बल्लू म्हणजे बलविंदर, शाहिश खान, महेश दुरी, संदीप, असा संघ आहे. मात्र या ठिकाणी बघायचंय, दावा करणं आवश्यक आहे, तरच रंगतदार सामना या ठिकाणी या 2 संघांमध्ये त्विशा आणि तसंच प्रवीण लेवनमध्ये सेमी फायनल कसा असावा, स्वर्गीय रतनबाबा पाटील स्मृती चषक 2016 तो आपल्याला बघायला मिळू शकतो.
देन एनबीसी पूर्ण 12 कैमरे सज्ज आहेत आज ही स्पर्धा कवर करण्यासाठी, क्रेन कैमरा त्याबद्दल हेलिकॅम, हे एकूण 12 कैमरे ही स्पर्धा कवर करतात आणि स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता हे स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट थेट प्रक्षेपण आज घराघरामध्ये जाऊन पोहोचले आहेत. लॉट्स ऑफ थँक्स दिलीप भगत आणि चंदन भगत, कारण निश्चितच याच व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण लाईव्ह टेलिकास्ट पाहू शकतो. नक्कीच नक्कीच. स्कोर मूव्ह ऑन 26. हा चेंडूला रिव्हर्स करण्याचा प्रयत्न होता सँडीचा, गोलंदाज आहेत ते गणेश. या चेंडूवर निर्धाव चेंडू, धाव मिळत नाहीये, धावा खूप मोठ्या आहेत या सामना जिंकण्यासाठी. 72 धावांचं लक्ष गाठायचं आणि आतापर्यंत 26 धावा धावपरकार लागलेल्या आहेत. ओ द विकेट ऑन साईडला पुल करता चेंडूला, चेंडू तो डीप मध्ये क्षेत्र शक्यता, चेंडूर चेंडू करण्यासाठी ग्लॅन येत आहेत आणि तोपर्यंत चेंडू फलंदाज मात्र एक धाव कंप्लीट करतात. मोठ्या फटक्यांची नितांत गरज आहे, चौकार षटकारांची नितांत गरज आहे आणि पाहूया ते फटके आता मात्र तुषाच्या माध्यमातून पाहायला मिळतात का. श्रेयस तंबूत परतले आहेत, संदीप अजूनही मैदानावर आहे, मेहमूद अजूनही मैदानावर आहे. मेहमूदच्या बॅटमॅन धावा अजून येणं अजून आलेलं नाही, त्यांचा अकाउंट अजून ओपन व्हायचं बाकी आहे आणि पाहूया कशा धावा फटकावणार. 27 धावा धाव फलकावर, 27 ओ द विकेट शफल झालेत. समोर खेळत आहेत, गोलच्या डोक्याने चेंडूला काढलाय आणि लॉंगाचा खेळाडू अख्तर येत आहेत चेंडू कव्हर करण्यासाठी अक्कू आणि तोपर्यंत एक धाव. मॅर द सिरीज जी कार आहे रेनॉल्ड क्विट त्याच्या बाजूला भरपूर प्रेक्षक आहेत, ताबडतोब विनंती करतो तिथून लगेच तिथून रिमूव्ह व्हायचं आहे, बाजूला व्हायचं आहे. अदरवाईज आमचे व्हॉलंटियर्स येतील तुम्हाला तिथून बाजूला करतील, तिथून लगेच बाजूला व्हा. धाव संख्या धावफरक 28, 72 धावांचं लक्ष काढायचं आहे. पाहताय चेंडू लेगस्टिकच्या बूपच बाहेर आहे, दत्ता चौधरी आमच्याकडे वळत आहेत आणि इशारा देत आमच्या गुणसंख्या लेखकाला वाईड. राजजित चौधरी, राहुल, त्याचबरोबर राजेश, अप्रतिम कामगिरी, गेले 8 दिवस अप्रतिम कामगिरी त्यांनी केली ऍज अ स्कोरर म्हणून, एक त्यांच्यावर जबाबदारी होती आणि ती जबाबदारी पूर्णपणे पार पाडत असताना दोन्ही. नक्कीच प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, कारण सगळे स्टॅटिस्टिक्स जे आम्ही तुम्हाला सांगतोय ते त्यांच्याच माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचते. क्लीन बोल्ड फलंदाज बाद सँडीची खेळी संपुष्टात, यश मित्र मात्र गोलंदाज गणेशला की या एंडने गोलंदाजी करताना त्याने आतापर्यंत 2 धावा खर्च केल्या, 3 धावा खर्च केल्या आहेत, 2 सिंगल 1 वाईट आणि आता मात्र या चेंडवर गडी बाद करतायत. सँडीची खेळी संपुष्टात. मला वाटतं सँडीची विकेट ही अत्यंत, दोन्ही विकेट आघाडीचे जे 2 फलंदाज बाद झाले श्रेयस आणि श्रेयस इंदुलकर आणि संदीप आचार्य, 2 विकेट अत्यंत महत्त्वाचे आहेत. चांगली कॅप्टनशिप, मी या ठिकाणी कौतुक करीन ओमकार देसाई यांचं, त्यांनी गणेशला आणलं, त्याला माहिती आहे गणेशचे कोल टप्प्याचे चेंडू येतात. एक तर तो प्लेन गोलंदाजी करतो स्टम्प टू स्टम्प त्याला आणलं आणि त्यामुळे या ठिकाणी आपण बघतोय मैदानावर बाद होतोय तो सँडी आचार्य आणि त्याची जागा घेण्यासाठी स्वतः संघनायक आता मैदानावर उतरत आहेत निलेश कदम. सचिन कदम येतोय मैदानावर 4th क्रमांकावर, बॅट बाहेरूनच आतमधूनच चेंज करायचे तुम्ही आणि पाहूया लक्ष आहे ते 72 धावांचं. आतापर्यंत धावा मैदानात लागले आहेत 72 विन आणि 29 धावा धावफलक अजूनही लागले आहेत. अजूनही मैदानावर 43 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी, 43-2 आणि जर पाहूया जर चेंडूंचं जर लक्ष दिलं तर 2 षटका यानंतर बाकी आहेत आणि या षटकाले चेंडू बाकी आहेत ते 2 म्हणजे 14 चेंडू आणि 43 धावांची आवश्यकता. प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेऊया या स्पर्धेमध्ये. या आजच्या दिवशी एकूण 10 स्मार्ट मोबाईल आहेत आणि 10 मोबाईल पाहूया कुठल्या प्रेक्षकाला मिळतात, कारण एक चिठ्ठी एक अंक तुमच्याकडे असणार आमच्या कमिटीच्या माध्यमातून. तिथं अंक मी नंबर तुमच्याकडे देऊ आणि तो नंबर एक नंबर आमच्या बॉक्समध्ये असेल आणि जेव्हा ड्रॉ उडवू त्या ड्रॉमध्ये जर 10 नंबर आम्ही काढल्यानंतर ते नंबर जर तुमच्या प्रेक्षकांमधल्या कुठल्याही प्रेक्षकाचा मॅच झाला तर त्याला तो मोबाईल बक्षीस दिला जाईल. नक्कीच हे प्रेक्षकांचा फार मोठा पाठिंबा आहे त्या ऑर्गनायझरच्या माध्यमातून, तुम्ही घेऊन ठेवा तो नंबर, म्हणजे तुम्हाला जर लागला तर तो स्मार्ट मोबाईल तुमच्याकडे येऊ शकतो. दुसरं, एका हाताने जेल घेतलं प्रेक्षकांनी तर तुम्हाला 1000 रुपयाचं पारितोषिक सुद्धा आयोजकांकडून. पाहूया आता या सिच्युएशन मधून संघाला सावरतोय का संघनायक. ऑन साईडला इनसाईड एज मागे जाते चेंडू बॅकवर्ड स्क्वेअर रिजनमध्ये, तो पण चेंडू कव्हर करून फेक देईल तोपर्यंत फलंदाजाने 1 धाव तिथे अंकित केले. सध्या खातं उघडतोय सचिन एका धावेने आणि धावसंख्येला आकार देतोय तो 30 या धावसंख्येवर. 72 धावांचं लक्ष काढायचं, अजूनही 42 धावांची गरज आहे आणि पाहूया मेहमूद जो आपला अनुभव एवढा टेनिस क्रीडेश्वरला तो अनुभव त्याला आता पडायला लावावा लागणार आणि संघाला सावरावं लागणार. चेंडू शिल्लक आहे त्या मैदानावर 13 आणि धाव हवा आहेत त्या 42. 42-2 फ्रॉम द 13 डिलिव्हरीज. गणेश अपकमिंग यंगस्टर एका बाजूने एक अनुभव. लॉफ्ट केला ऑन साईडला क्षेत्रशेष चेंडूच्या खाली, झेल सुट्टो आहे
किसन देवेंद्रकडून सहसा हे चित्र पाहायला मिळत नाही, पण आता मात्र दबाव या सामन्याचा पाहायला मिळतोय. जेल सुटतोय तिथे, कठीण जेल आता, कठीण खूप जवळ आले चेंडूच्या आणि त्यांचे लांब होते चेंडू बसून स्टार्ट घेऊन तिथपर्यंत स्किट झाले आणि खाली पडल्यामुळे तो जेल खूप खाली होता, कठीणही होता आणि तो आता तो निसटतो त्यांच्या. द ड्रिंकची ट्रॉली मुकुंद पाटील मैदानावर, षटक पूर्ण झाले, ते 3 धावसंख्या झाले 31, अजूनही मैदानावर 12 चेंडूंचा खेळ बाकी आहे. कारण धावा करायचे आहेत एकंदरीत 72 आणि 72 धावामधले आपल्याला 31 धावा आलेले आहेत. अजूनही धावा आहेत मैदानावर 41 आणि अजूनही 2 षटकांचा खेळ बाकी आहे आणि आस्किंग रेट प्रति षटकाच्या मागे 20.5 म्हणजे 12 चेंडू आणि 41 धावा, 21 धावा प्रति षटकाच्या मागे या ठिकाणी करावा लागेल. या ठिकाणी मी ओमकारचं मनपूर्वक अभिनंदन करतोय, ज्या पद्धतीने संघ गोलंदाजानं आज या ठिकाणी चेंज केलं आहे, आणलं आहे. इजाज शाह गुजरातचा गोलंदाज आहे, 1 षटक 1 निर्धाने 9 धावा 1 गडी बाद. ग्लायन वैती 1 षटक 1 निर्धाने 17 धावा, जास्त धावा कुठल्या गेल्या 1 गडी बाद नाही. गणेश 1 षटक हा टर्निंग पॉईंट ठरला, 5 धावा दिल्या आणि 1 गडी त्यांनी बाद केले. अजूनही 2 षटकं बाकी आहेत, एक नवीन गोलंदाज अजून त्यांना आणावा लागेल कारण 4 मिनिमम गोलंदाज तुम्हाला वापरावे लागतील. 3 गोलंदाजचे चेहरे आपण पाहिले, तो कोण असेल ते वाट बघावं लागेल या ठिकाणी. मात्र 12 चेंडू आहेत आणि 12 चेंडूत दावा हवेत मैदानावर, 41 धावांची गरज आहे. स्टील 41 टू विन फ्रॉम द 12 डिलिव्हरीज आणि पाहूया हे अशक्यप्राय असं आव्हान मैदानात तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मेहमूद आहे, त्यानंतर सचिन आहे आणि त्यानंतर या दोघांना मात्र आपल्या संघाला सावरावं लागणार 12 चेंडू आणि 41 धावा. हे तुम्ही दादांना बघू शकता व्यासपीठावर, हे सगळे मान्यवर क्रिकेट एन्जॉय करत असताना या ठिकाणी आज सकाळी या ठिकाणी सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी 4 संघ होते, त्यांची ओळख परेड झाली, त्याच्या अगोदर राष्ट्रगीत झालं आणि नवीन जे आपण बघतोय स्पोर्ट्स हिरो हा जो अल्बम आहे आपला लाडका खेळाडू डोंबिवलीचा निलेश कुलकर्णी जो भारतासाठी खेळला आहे त्यांनी लॉन्च केलं आहे रविवारी. याचं उद्घाटन सचिन रमेश तेंडुलकर याच्या मार्फत झालं आणि एक कॉपी आपल्याकडे आली, 5 कॉपी रिलीज करण्यात आली, ती एक कॉपी राजू शेटकडे पाठवण्यात आली अमय कोपकर यांच्या मार्फत. धन्यवाद पांडसेसाहेब, धन्यवाद कोपकर साहेब आणि त्यांच्यामुळे आपल्याला हे अल्बम इथे लावता आलं. त्याच्यामध्ये अत्यंत आंतरराष्ट्रीय दर्जेचे खेळाडूंना तुम्ही स्क्रीनवर पाहिलात आणि ते राष्ट्रगीत झाल्यानंतर सभागती योगिता प्रमोद पाटील यांच्या मार्फत टॉस झाला आणि त्याच्यानंतर तुम्ही आज हे सगळे सामने बघतायत. एक ग्रामीणचा संघ ऑलरेडी फायनलला गेला आहे, तो आहे दहिसर, दुसरा सेमीफायनल बाकी आहे मोठेगाव आणि तसंच आपण बघतोय ते म्हणजे गोळवली, जो याच्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल. हे सगळे रतनभावाच्या कुटुंबामधले ही सगळ्या पुढची पिढी तुम्ही या ठिकाणी बघताय. लेफ्ट आर्म केतन, पहिला चेंडू भरपूर उंच, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आणि किसन फलंदाज बाद. आता चूक करत नाहीये आणि खेळाडूला तंबूत परतावं लागतंय. ते मिलेसूर मेरा तुम्हारा मधलं भीमसेन जोशीचं जे आपल्याला आठवतोय, अत्यंत चांगलं अमिताभ बच्चन, जितेंद्र, कमलासन, अत्यंत तो अल्बम इतका फेमस झाला होता आणि तसंच अल्बम आज सकाळी आपण या ठिकाणी आपण पाहिला. हे बघताय तुम्ही रतनभाऊ पाटील यांच्या कुटुंबातली पुढची पिढी सातत्याने स्क्रीनवर या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. तर बाद होणारे फलंदाज मेहमूद तिसऱ्या क्रमांकावर आले होते फलंदाजी करण्यासाठी. तर सचिन निलेश अजूनही मैदानावर आहेत आणि शाही देतोय नवीन फलंदाज मैदान फलंदाजी करण्यासाठी 5व्या क्रमांकावर. याच क्रमांकावर मग अशी किसन आले होते पण 4 धावांनी कुठल्या होत्या, पण भूषणने मात्र अप्रतिम फलंदाजी केली आपल्या संघासाठी. मॅन ऑफ द सिरीजची कार बघा, कारच्या बाजूला प्रेक्षक किती मोठ्या संघेने उभे आहेत. रेनॉल्डचा कार आहे, सर्वोत्कृष्ट खेळाडू ग्रामीणमधला त्याला देण्यात येईल आणि त्याची चावी बघायचं कुठल्या खेळाडूच्या हातात जाते. हाताने चेंडू स्किट होतोय, केतन वाईटचा इशारा पंचांचा, या आणि सुद्धा गोलंदाजी केली आहे केतन, असं नाही, या आणि सुद्धा केली आहे आणि यशस्वी गोलंदाजी केली आणि त्यामध्ये समोरच्या आणि पाहूया कशा प्रकारे फेस करतोय समोरच्या फलंदाजांना. निलेश म्हणून मी तो शब्द म्हणालो, चौथा षटक कोणाला घेऊन येणार आहे हा प्रश्नचिन्ह आहे. बघायचं आता या चौथ्या षटकात सामन्याला कलाटणी मिळू शकते. धावसंख्या झाली धावफलकावरती 32 धावा, म्हणजे अजूनही मैदानावर 40 धावांची आवश्यकता आहे. स्टील 42 विन फ्रॉम द 11 डिलिव्हरीज 11 चेंडूमध्ये. चेंडू समोर खेळत आहेत, स्क्रीनच्या समोर चेंडू जातोय, 2 खेळाडूच्या गॅपमध्ये चेंडू जाऊन लँड होतोय. पाहायचं आहे चौकार की षटकार, पंचांच्या इशाऱ्याची अपेक्षा आणि हा चौकार, 4 धावा. देश की धरती मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती मेरे देश की धरती. तसेच
रसिकांच्या माहितीसाठी याच्यानंतर अजून एक सेमी फायनल ग्रामीणचं बाकी आहे. दोन फायनल्स तुम्ही ओपन क्रिकेटमधला आणि ग्रामीणचं फायनल बघू शकता. याच्यानंतर अजून तीन सामने बाकी आहेत हे लक्ष वेधतोय. तर गोळीली वर्सेस मोठा गाव हा सामना येत्या होणार आहे. नाणेफेचा कौल जिंकून गोळीली संघाने प्रथम फलंदाजी आमंत्रित केलं ते मोठा गाव संघाला. आणि पाहूया या सामन्यात तुम्हाला जे चित्र पाहायला मिळणार जेव्हा मोठा गाव संघ मैदानात येणार फलंदाजी करण्यासाठी. केतन लेफ्ट आर्म ओव्हर. हा चेंडू टप्पा पडल्यानंतर भरपूर बाहेर वळतोय. ओव्हर पिच चेंडू होता, बॅकफूटला आले होते पण चेंडू एक्झिक्यूट करण्यात भरपूर संधी होती पण चेंडूने बॅटचा काही संपर्क नाही. चेंडू बॅटचा खालून मागे येतोय आणि एसटी कव्हर करतोय तो एसटीच्या मागे ओंकार देसाई. अनुभव फाईन फ्लाइंग स्लिपमध्ये ऋषी वैद्याच्या माध्यमात कान मंत्र देत आहेत. काही कानात पुटपुटत आहे जाऊन ओंकारच्या. हा चेंडू लिगडिंग एज आहे. सुमित ढेकळे प्रयत्न करतायत पण जो पण चेंडू कव्हर करतील. थोडीशी स्कीड झाली होती, चेंडू कव्हर करण्यासाठी पुढे गेले होते पण त्यांना माहिती आहे की चेंडू स्विंग होणं इथे येणार कारण भरपूर अनुभव त्याच्याकडे सुद्धा आहे की या दिशेने जर क्षेत्ररक्षण करायचं असेल बॅकवर्ड पॉईंट असू दे, फाईन लेग असू दे, शॉर्ट फाईन लेग किंवा शॉर्ट थर्डमॅन असू दे, या दिशेने चेंडू निश्चितच स्विंग होऊन येतो आणि पुन्हा सज्ज झाले होते चेंडू उचलण्यासाठी. फक्त एकच जाव मिळते. डाकुरे बंद स्ट्राईक एंडला येतोय शाहिद आणि या मुवमेंटला पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतात आपल्या संघासाठी. एकूण डाव संघा जरी धाव फलकावरती धाव झाल्या त्या 37 धावा. 72 धावांचं लक्ष गाठायचंय. अजूनही 35 धावांची आवश्यकता. 8 चेंडू आणि 35 धावा. शाहिद लॉफ्ट केलंय भरपूर उंच भरपूर लांब जाऊन चेंडू लँड होतो का बघायचं आहे. आणि क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली फलंदाज बाद. उंची भरपूर होती पण ताकद थोडीशी कमी पडते. लांब जाऊ शकत नाही, लांबी होऊ शकत नाही चेंडूची आणि त्यामुळे फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन. शाहिदची गळी संपुष्टात पहिल्या चेंडूवर. मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा. सुर की नदिया हर दिशा से बहके सागर में मिले. बादलों का रूप लेकर बरसे हल्के हल्के. मिले सुर मेरा तुम्हारा. क्या बात है चंदू, क्या बात है महाराष्ट्र भूषण भीमसेन जोशी, क्या बात है, क्या बात है. चौथा गडी इथे तंबूत परत आहे. चौथा गडी बाजू फलंदाज शाहिद आणि पाहूया त्याची जागा घेतो तो जितू जितू पाटील मैदानावर 6 क्रमांकावर. आणि पाहूया आता मात्र कशा प्रकारे फेस करणार गोलंदाज आहेत केतन. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. फुल टॉस आहे, भिरकावून दिलाय. तेंडुलकर स्टँड मध्ये चेंडू जाऊन लँड होत आहे आणि हा षटकार प्रेक्षकांनी जे तिथे स्वीकारलाय. आणि ज्यांनी स्वीकारला असेल, जर ज्यांनी स्वीकारला असेल त्यांनी यायचं आहे, जर नसेल स्वीकारलं तर काही हरकत नाही तिथेच बसून राहायचं. पण षटकार आणि निश्चितच धाव संख्या पुढे सरते ती 43 या धावसंघ 43. एकाच ऍक्शन मध्ये झेल घ्यायचंय. हा आम्ही आमच्या कमिटीकडनं सूचना आली आहे की तुम्हाला एकाच ऍक्शन मध्ये घ्यायची आहे. जम करून जर झेल घेतला असेल तुम्ही स्वीकारायचा नाही तिथे. 29 धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक आहे ते 6. सगळी आशा आता जितूवर, त्या ठिकाणी सगळी आशा त्या ठिकाणी निलेश कदमवर, स्पेसिफिकली जितूवर कारण तो मारू शकतो. हे चित्र मी पाहिलंय मागच्या 20 वर्षात, तो तसा खेळाडू आहे. बघायचं काय घडतंय कारण मैदानावर आता शेवटचं षटक बाकी आहे. 7 चेंडू आणि 29 धावांची गरज. पाहूया या षटकात कलाटणी मिळते का. जर इतरही चित्र जर मागे उलटून पाहिले तर जितूने बऱ्याच वेळा आपल्या संघाला एखादी विजय मिळवून सुद्धा दिला आहे. ही त्याची ओळख सुद्धा आहे. आणि पाहूया या मुवमेंटला गणेशला कशा प्रकारे. जर 29 धावांची गरज आहे आणि 5 षटकांची नितांत गरज आहे ती म्हणजे फलंदाजी करणाऱ्या तुषार इलेवन या संघाला. सज्ज होतोय गणेश जितूसाठी. अक्रॉस द विकेट स्टान्स घेतलाय. शॉर्ट पिच चेंडू होमेमध्ये भरपूर उंच गेलाय. क्षेत्रक्षक चेंडूच्या खाली झेल होतं का बघायचं. आणि फलंदाज बाद. व्हेरी गुड कॅच केतन. अप्रतिम झेल तिथे टिपतायत. भरपूर एव्हिएशन मिळालं होतं. लांबी मिळत नाहीये या षटकार चेंडूला आणि चेंडू बरोबर क्षेत्रच्या हातामध्ये. फलंदाज बाद.
भरपूर स्विंग ने बॅट फिरवली होती, पण चेंडू भरपूर वरच्या भागात लागतो आणि झेल तिथे जातोय. गणेश सज्ज होतोय आणि समोर जातोय तो स्ट्राईक एंडला. फलंदाज सचिन कदम. पाच चेंडू आणि 29 धावांची नितांत आवश्यकता. ओवर द विकेट. हा चेंडू ऑप्शनच्या थोडासा बाहेर आणि मात्र जवळजवळ. आता मात्र पारडं झुकतंय ते प्रवीण इलेव्हनच्या बाजूला. अंतिम फेरीच्या दरवर फक्त उभा आहे संघ. आतमध्ये जायचीच फक्त देरी आहे आणि चार चेंडू जेव्हा संपतील तर हा संघ बरोबर आतमध्ये शिरकाव करेल. सज्ज होतोय गणेश. हा चेंडू अपरकट. वीरेंद्र सेवाग स्टाईल चेंडू हवेमध्ये वन बाउन्स सीमा रेषेबाहेर चार धावा. जे भूषण पाटील 12 चेंडू जे 41 धावा कुटलेत, 5 षटकार मारलेत, तेच टर्निंग पॉईंट ठरलं या ठिकाणी. आणि श्रेयसचे विकेट. 3 चेंडू आणि 25 धावांची आवश्यकता. स्ट्राईक एंडला सचिन कदम. हा चेंडू ऑनसाइड लॉफ केलाय. स्कोर ऑफ द विकेट. गावस्कर स्टँड मध्ये चेंडू जाऊन लँड होतोय आणि हा षटकार. कॅप्टन अनंत पाटील यांच्या मार्फत मॅच संपल्याबरोबर लगेच क्षेत्ररक्षण लावायचं, आतमध्ये जायचंय. सज्ज प्रवीण हवीमध्ये खेळतायत. स्क्रीनच्या समोर चेंडू होतोय. नाणेफेकीचा कौल झालाय या पुढच्या सामन्याचा आणि गोल्डी संघाने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि आमंत्रित केले ते मोठा गाव संघाला फलंदाजी करण्यासाठी. फक्त औपचारिकता काही चेंडूंची. विनोदला बघू शकता स्क्रीनवरती. विनोद आणि अनंत दोन पिलर्स दुर्गा माता क्रिकेट संघ कटाई मधले. प्रचंड कष्ट सगळ्या कार्यकर्त्यांचे या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी. अंतिम फेरीमध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त थोड्या वेळाचा अवधी आणि ऑलरेडी एक संघ जो गेलाय पुढे म्हणजे श्रेयस इलेव्हन योगेश पेंडकरचा, त्याच्यावर फाईट करण्यासाठी सज्ज होतो तो ओमकारचा संघ. चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्रशे चेंडूच्या खाली त्याला बीट करून चेंडू सीमारेषा बाहेर आणि हा 6 धावा. पण सामना खूप मोठ्या फरकाने जिंकण्याचा निश्चितचा हा बेत होता, प्रयत्न होता. पण इथे मात्र धावसंख्या झाली 10 फलकरती 60 आणि तब्बल 11 धावांनी हा सामना इथे जिंकलाय तो प्रवीण इलेव्हन खारघर. आणि या संघाने अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय. नो डाऊट मॅन ऑफ द मॅच. 12 चेंडूत विस्फोटक फलंदाजी करत असताना डावखुऱ्याने अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणारी फलंदाजी आणि तो ठरतोय या सामन्याचा हिरो. मॅन ऑफ द मॅच भूषण. तर सामनावीर जबरदस्त शेख भूषण याला त्याच्याच 41 धावा या ठिकाणी कलाटणी देऊन जात आहेत.